हाय हॅलो एस एम क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण डब्यासाठी वांग्याची कोरडी भाजी बनवणार आहोत. तर इथे मी असे बारीक वांगे कापून घेतलेले आहे. 2-3 पाण्याने असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता गॅसवर कढई ठेवून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. याच्यात 2 चमचे आपण तेल टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता. इथे अर्धा चमचा राई टाकायची. तेल टाकून झालं की अर्धा चमचा जिरं, 1 चमचा लाल तिखट, अजून अर्धा 1.5 चमचा लाल तिखट आणि आंबरी मसाला, 1 चमचा हळद, 1 आंबरी मसाला आणि गरम मसाला अर्धा चमचा. तर आपण हे सगळं टाकून घेतल्यानंतर वांगे याच्यातच टाकून घ्यायचे. त्याच्या आमच्या पाण्यातच करायचं आहे आपण. पाण्यातून असं स्वच्छ धुवून याच्यात टाकून घ्यायचे फोडणीमध्ये आणि हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. वरून आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर पण छान मिक्स करून घ्यायची आणि हे अशा पद्धतीने शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकतो किंवा असे पण ठेवू शकतो. तर चला त्याच्यात आपण आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात आता भात ठेवून याला 10-15-20 मिनटं असं वाफवून घ्यायचं आहे. आणि याला आता पाणी न टाकता असं वाफेवरच आपण शिजवून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये आता आपण अर्धा 1 चमचा आवश्यकतेनुसार मीठ टाकून, साधारण हे 1 चमचा मीठ असेल तर अशा पद्धतीने मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला आता आपण 10-15-20 मिनटं असं बारीक गॅस करून असं वाफवून घ्यायचं. तर अशी छान आपली भाजी तयार होते. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत, खिचडीसोबत पण तुम्ही खाऊ शकता आणि डब्याला पण देऊ शकता. डब्याला तर एकदम ही उत्तम भाजी आहे. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. तर इथे बघू शकता अशी छान आपली भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.